नमस्कार, मी साईनाथ गावकर। सिंधुदुर्गात नगर पंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि अर्थातच सर्वांच्या नजरा लागून राहिल्यात त्या मालवण नगर परिषदेच्या निवडणुकीकडे। खरं तर मालवण नगर परिषदेची निवडणूक ज्या वर्षी येते अर्थात 5 वर्षानंतर, त्यावेळी दोन नावं प्रामुख्यानं या नगर पंचायत निवडणुकीच्या राजकारणात समोर येतात। त्यातील एक प्रमुख नाव म्हणजे मंदारकेनी। मंदारजी आपल्या सोबतीने आहेत। मंदार, खरं तर नगर परिषदेच्या निवडणुका आणि मंदारकेनी एक समीकरण आहे। पुन्हा एकदा आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहात। नेमका कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय आपल्या प्रभागातून आणि संपूर्ण मालवणवासियांकडून? गेली 15 वर्ष मी नगरसेवक आहे, पण नगरसेवक म्हणून काम करत असताना सातत्याने लोकांना वेळ देणं, लोकांच्या अडीअडचणी धावून जाणं, लोकांना आरोग्य सेवा देणं, लोकांना वॉर्डात जे विजन लोकांना किंवा जे रस्ते, जो विकास कामं लोकांना हवी होती, जी लोकांनी 25 वर्षापूर्वी माजी नगरसेवकांना सांगितली होती की ही कामं ह्या वॉर्डात हे रस्ते झाले पाहिजेत, आणि ते रस्ते आपण गेल्या 15 वर्षात पूर्ण केले। असे 5-5, 6-6 नवीन रस्ते, छोट्याशा 500-600 वोटर असलेल्या वॉर्डमध्ये 6-6, 5-5 रस्ते नवीन केले, ते पण रुंदीकरणासहित। आणि सुसज्ज असे सगळ्या स्मशानभूमी असतील, आपल्याकडचे रस्ते असतील, आपल्याकडचे सगळ्या गटारे, वाळ्या सगळं असेल, जे आपण सुसज्ज असं केलंय। आणि कुठेतरी कोळंबसारखा भाग तुम्ही बघितला असेल, साहेब हॉटेलच्या समोरचा परिसर, आज आपण त्या ठिकाणी पाथ बनवला, त्या ठिकाणी ते रॅलिंग केलं। म्हणजे सिटीत येत असताना, शहरात येत असताना आपण शहरात आलो असं लोकांना वाटलं पाहिजे, एका पर्यटन नगरी असं वाटलं पाहिजे। अशा पद्धतीचं एक विजन ठेवून आपण या ठिकाणी काम केलंय। आज भविष्यात असं आहे की आपल्याला लागून हा सागरी महामार्ग आहे, आणि ह्या सागरी महामार्गाला आता हा सागरी मार्ग या शहरातनं गेलेला हा वगळलेला आहे सागरी महामार्गातनं, आणि आता हा सागरी महामार्ग दुसऱ्या बाजूने जातो। आणि हा रस्ता आता आम्हाला मालवण शहराच्या डेव्हलपमेंट कुठे होऊ शकते, मालवण शहरात सामान्य लोकांना किंवा सोयी सुविधा कशा देता येईल। आज हा जर सागरी महामार्ग आम्ही ताब्यात घेतला नगरपालिकेत, या सागरी महामार्गाच्या दुतर्फा आपण पाथ केले, या सागरी महामार्गाच्या बाजूला आपण आज छोटे छोटे भाजी विक्रेते तुम्हाला दिसतील, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना फूड स्टॉल करून दिले, त्या ठिकाणी डेकोरेटिव्ह लाईट केले, बैठक व्यवस्था केली, तर लोकांना सकाळी पाथवे चालताना, संध्याकाळी चालताना किंवा एक वेगळं चांगलं भाग आपण या ठिकाणी एका बाजूला डेव्हलप केल्यासारखं होईल, आणि एक मालवणच्या सुशोभीकरणात ती भर पडेल। आणि येणाऱ्या पर्यटकाला असं वाटेल की खरोखरच या मालवण शहरात आल्यानंतर कुठेतरी यांनी शहरीकरणाचा एक भाग म्हणून या रस्त्याला डेव्हलप केलेला, अशी परिस्थिती निर्माण होईल। अशा पद्धतीचं आपलं या ठिकाणी विजन आहे। अगदी विकासाचं विजन घेऊन आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलात। खरं तर फक्त ही निवडणूक मंदारकेनींच्या प्रभागापुरती निवडणूक मर्यादित नाही, आणि तुम्ही देखील मंदारजी, जी संपूर्ण आपलं पॅनल आहे, भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी दिलेले सर्व उमेदवार आहेत, नेमका लोकांचा तुम्हा सर्वांना कसा प्रतिसाद भेटतोय? नाही, हे भारतीय जनता पार्टीचं पॅनल मी आता गेली 5-10-15 वर्ष निवडणुका लढतोय, पण प्रत्येक पॅनलवर कोणाची ना कोणाची मोनोपोली राहिलेली आहे, कोणाकोणाची सत्ता ही कित्येक वर्ष या पॅनलवर राहिलेली आहे। पण तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो, हे पॅनल तयार करताना आज आमचे उमेदवार असतील, तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक उमेदवार यंग आहे, कोणी एक यात्रा जुना उमेदवार जो पूर्वी काम केलेला आहे किंवा अनुभवी, असा एखादा उमेदवार फक्त अनुभवासाठी, अशा पद्धतीचं एक नवीन पॅनल आम्ही तयार केलेलं आहे। आमच्या पॅनलमध्ये कोणताही कॉन्ट्रॅक्टर नाही, आमच्या पॅनलमध्ये जे आम्ही उमेदवार आणलेले आहेत ते उमेदवार भविष्यात त्यांना खर्च करताना किंवा लोकांना मदत करताना कुठेही नगरपालिकेवर ते बर्डन राहणार नाही, नगरपालिकेवर ते अवलंबून राहणार नाही, अशा त्या उमेदवारांची आपण काळजी घेतलेली आहे। आणि अशा पद्धतीचं पॅनल आपण मालवण शहरात केलंय। तुम्ही बघत असाल सगळे एज्युकेटेड लोक आपल्या पॅनलमध्ये आहेत, जे लोक आपण दिले, ज्या लोकांना त्या भागात सहानुभूती आहे, ज्या लोकांना त्या भागात मागणी आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी आपण दिलेलं आहे, आणि काळजी खूप घेतलेली आहे। तुम्हाला बघाल या दिग्गज लोक आज या पॅनलमध्ये आमच्या नाही आहेत, पण जे उमेदवार आहेत हे सुशिक्षित आणि सुसंस्कृत, आणि भविष्यात भारतीय जनता पार्टीला त्या उमेदवाराचा फायदा होईल। निवडून येणं हा एक भाग नगरपालिकेचा झाला, पण भविष्यात ज्यावेळी भारतीय जनता पार्टी या भागात वाढेल, त्यावेळी त्या भागात वाढण्यासाठी जे नौके चेहरे आपल्याला लागतील, त्या नौक्या चेहऱ्यांना संधी भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी भविष्यात होईल, असं एक पॅनल आम्ही या ठिकाणी तयार केलेलं आहे। मंदारजी, खरं तर आपल्या मालवण शहरामध्ये आम्ही फिरतोय आणि लक्षात एक येत आहे की विरोधकांकडनं रडारडीचं राजकारण, म्हणजे रडीचं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण हे सुरू आहे। भाजपा म्हणून आपण लोकांपर्यंत काय मुद्दे घेऊन जात आहोत? नाही, मुळात आधी मी एक काळ बांधकाम सभापती राहिलेलो आहे,
या मालवण शहरात काम मी पूर्ण केलेलं आहे. या मालवण शहरात 18 वर्षात जे रस्ते झाले नव्हते, जे माझे प्रभाग सोडून होते आणि जे चॅलेंजिंग कामं होती ती आपण या मालवण शहरात पूर्ण केलेली आहे. या मालवण शहरात काम करत असताना प्रत्येक पक्षाचा एक, प्रत्येक उमेदवाराचा आणि प्रत्येक त्या मालवण पालिकेचं सत्ताकारण, अर्थकारण चालवणाऱ्या लोकांचा, प्रस्थापित लोकांचा त्या ठिकाणी दबाव असायचा आणि त्यामुळे कुठेतरी कामाला अडचणी यायच्या. पण आता जे हे आम्ही पॅनल केलेलं आहे हे आमचं स्वच्छ आणि उद्याला विजनरी असलेलं, उद्या विजन काय करून आपण या 5 वर्षात नगरपालिकेला, या मालवण शहराला कुठच्या दिशेने घेऊन जाणार हे ठरवणार आणि यात कुठेही अडचण न येणार याची दक्षता घेऊन या ठिकाणी आपण हे पॅनल बनवलंय. रडारडीचा डाव विरोधक खेळत असतील, पण खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगू की जे जे लोक रडारडीचा डाव करतात आज त्यांच्यात बघा ना, एका पॅनलचे प्रमुखच त्या ठिकाणी मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत. म्हणजे या मालवण शहरातली आता झालेल्या बहुतेक कामांपैकी मला वाटतं 80% कामं एका पॅनलच्या तर प्रमुखानेच घेतलेली आहेत. म्हणून ते कुठेतरी ती सत्ता आणण्यासाठी हे करत आहेत. नगराध्यक्षाच्या उमेदवार ह्या त्यांना ज्या आहेत त्या 10 वर्ष नगरपालिकेत होत्या, दोन्ही उमेदवार 10 वर्ष होत्या. पण नगरपालिकेत त्यांनी काय पद्धतीने काम केलं, कशा पद्धतीने, किती प्रश्नांवर आवाज उठवला, नगरपालिकेत त्यांनी त्यांच्या आलेल्या निवडून आलेल्या वॉर्डात किती विजन ठेवलं हे पण लोकांना माहिती आहे. पण आम्ही दिलेला उमेदवार हा सुशिक्षित आहे, अनेक सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेणार आहे आणि कोणाची जरी कटपुतली किंवा कोणाची जरी हाताखाली राहून कोणाची जरी बंदूक त्यांच्या खांद्यावर ठेवून चालवणार असा आमचा नगराध्यक्ष नाही. स्वतःचा निर्णय घेऊ शकेल, स्वतः याच्यात आपले मुद्दे मांडू शकेल, स्वतः इतर सर्व शैक्षणिक गोष्टीत किंवा इतर आरोग्याच्या गोष्टीत काम करू शकेल असा एक सुसंस्कृत चेहरा आम्ही या मालवण शहराच्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीत आणलेला आहे. त्यामुळे रडारडी आणि कुठेतरी उमेदवारांना घाबरवणं, त्यांना दाखवणं की तुमच्याकडे काहीच नाही, तुमच्याकडे तुमचे नेते येणार नाहीत, अशा पद्धतीचे एक वातावरण, नॅरेटिव्ह तयार करणं या मालवण शहरात लोकांना आता हे विरोधक आहेत. रडारडीच्या डावापेक्षा एक वाईट आता हे वाटतंय की आता विरोधक एखाद्या मंदिरात जात आहेत आणि त्या ठिकाणी आर्थिक काहीतरी हे दाखवून त्या ठिकाणी त्या मंदिराच्या ह्याच्यातनं लोकांचे मतदान आपल्याकडनं ओढण्याचे प्रयत्न करतायत. पण मला असं मी म्हणतो, जर तुमच्याकडे जर तुमचे आमदार असतील, तुमचे जर आज त्या ठिकाणी पॅनल असेल, तुमची जर अशी तुम्ही विकास कामं केली असेल तर तुम्हाला हे राजकारण करण्याची गरजच नाही ना. तुम्ही तुमच्या विकास कामांवर, तुम्ही केलेल्या कामावर आज मतं मागणं आज गरजेचं आहे. पण तसं कुठेतरी दिसत नाहीये. त्या ठिकाणी प्रलोभन देणे लोकांना, कुठेतरी ज्यांच्या खरोखरच त्यांनी मंदिरासाठी काय मागितलं नसेल पण त्यांना मुद्दाम बोलून आपण तुम्हाला असं करतोय तसं करतोय असं सांगून म्हणजे ही निवडणूक भारतीय पक्ष एका बाजूने विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे तर एका बाजूने जे निवडणूक लढली जाते ही दबाव, उमेदवारांना घाबरवणं, कुठेतरी मतदारांना कुठच्या तरी धार्मिक ह्याच्यावर नेऊन त्या ठिकाणी भावना हीन करून म्हणून त्यांच्या भावनेच्या दृष्टीने त्यांच्याकडनं मतदान घेणं, या दोन बाजू या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे मालवणच्या जनतेला माहिती आहे की खरं उजवं पॅनल या ठिकाणी कुठतंय. फक्त मंदिर बांधण्यापुरता मर्यादित विकासाचं विजन अशा पद्धतीनं विरोधक वागतायत. आज मालवण शहरातले अनेक मुद्दे आहेत. आज मालवण शहरातले आज समुद्रकिनारी असलेले बंदरे आहेत. आज आवार ते बंदर जेटीमध्ये आज प्रशस्त पार्किंग सहित त्या ठिकाणी बंधारा होणं गरजेचं आहे, जेणेकरून मालवणमध्ये ज्या गाड्या जात आहेत त्या तिथे लागतील आणि बंधाऱ्यावरनं लोक बाजारात येऊन खरेदी करून तिथे जवळच पार्किंगच्या त्या ठिकाणी येऊन हे करते. असे कित्येक मालवणमध्ये मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवर आपण मालवणची ही निवडणूक नेऊ शकतो. मला असं वाटतं जिंकण्या आणि हरण्यापेक्षा मालवणची निवडणूक चांगल्या मुद्द्यांवर व्हावी, चांगल्या गोष्टींवर व्हावी, चांगल्या विजनवर व्हावी. लोकांनी मालवण शहराच्या विकासासाठी यांचं विजन काय हे लोकांनी आज बघण्याचं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगतो की आज आपले पालकमंत्री नितेशजी राणे बंदर विकास मंत्री आहे. आज एवढी सुंदर संधी आहे की या 5 वर्षात या मालवण शहराच्या बंधाऱ्यांकरिता असतील किंवा मच्छीमार लोकांच्या काही गोष्टी असतील, मालवण शहराच्या बीचच्या सुशोभीकरणासाठी असतील, जे मंत्री आपल्याकडे आहेत त्या मंत्र्यांच्या माध्यमातून आपण 5 वर्षाचा विकास या मालवण शहराचा ठामपणे करू शकतो असा मला विश्वास आहे. मंदारजी, खरं तर ही मुलाखत पुढे जात असताना मुद्दा म्हणून मला एक महत्वाचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे आणि तो प्रश्न असा आहे की इतर उमेदवार जे आहेत आणि तुमचं भाजपाचं पॅनल आहे, नेमकं वेगळं कसं इतर उमेदवारांपेक्षा? नाही, भाजपने जे आज या मालवण शहरात पॅनल केलंय, ह्या पॅनल मध्ये वेगळं म्हणजे या ठिकाणी सर्व धर्मांना समावेश आहे. या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा विचार आम्ही उमेदवार करताना घेतलाय. एखाद्या उमेदवाराची पाटी कोरी आहे पण तो उमेदवार काढताना आम्ही त्या उमेदवाराचे पूर्ण त्या भागात असलेलं महत्व किंवा उद्या भविष्यात निवडून आल्यानंतर
तो उमेदवार काय करू शकतो याची पूर्ण कल्पना आम्हाला त्या ठिकाणी आहे. कुठेतरी ह्याच्या राजकारणापोटी म्हणजे आज तुम्ही समोरच्या पॅनलचे उमेदवार बघत असते हो. तर समोरच्या पॅनलचे उमेदवार बघत असताना तुम्हाला लक्षात येईल की खाली जे उमेदवार त्यांनी जे निवडलेले आहेत बरं. ते निवडताना उमेदवारांची त्या पॅनलांची एवढी दमछाक झालेली आहे. ते काही ठिकाणी तर अक्षरशः ओढून ताणून आणलेले उमेदवार आहेत. बरं. आज तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षाला कितीही कमी लेखत असतील तरी आज जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत हे भारतीय पक्षाचे इतर पक्षांना घ्यावे लागले. हो. आज जे खालचे उमेदवार आहेत ते भारतीय पक्षाने कुठेतरी तिकीट मिळालं नाही म्हणून ते तिकडे गेलेले आहेत आणि तिथे उमेदवारी मिळालेली आहे. म्हणजे भारतीय पक्षाची ताकद या मालवण शहरात होती हे या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. निश्चितच, कारण विरोधकांकडे भाजपातनंच फुटलेले नगराध्यक्ष पदाचे हो. म्हणजे शिंदेची शिवसेना असो अथवा उबाटा शिवसेना असो यांच्याकडे गेलं. मंदारजी, एक पत्रकार म्हणून खऱ्या अर्थानं जेव्हा आपल्या मालवणमध्ये फिरतोय, प्रभागांमध्ये पोहोचतोय आणि लक्षात एक गोष्ट येते की मालवणमध्ये खरी लढत ही भाजपा आणि उबाटा सेना यांच्यातच दिसते. तुमचं काय मत आहे? नाही, बरोबर आहे तुमचं. त्या ठिकाणी उबाटाकडे काही उजवे उमेदवार आहेत, भाजपाकडे चांगले उमेदवार आहे. पण ही निवडणूक लढत असताना शिंदे गटाचे जे पॅनल आहे त्यामध्ये तुम्हाला दिसतंय की ते एका दडपशाही आणि ह्या गोष्टींच्या माध्यमातून या ठिकाणी ते पॅनल उभं करण्याचे किंवा निवडून आणण्याचे प्रयत्न चालू आहे. हा, आणि लढाई ही उबाटा आणि भाजपत मध्येच होईल हे यात शंका नाही. कारण मालवण शहराच्या या सर्व गोष्टींमध्ये जे लोक या पॅनल निर्माण करण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्या पॅनल निर्माण करण्याचे जे प्रमुख आहेत त्यांचं मुळात विजन किती आहे, त्यांना किती समजतं, ते उद्या हे पॅनल मला निवडून द्या म्हणून जे सांगतायत त्या प्रमुखांना या मालवण शहराच्या विकास कामांबद्दल किंवा या मालवण शहराच्या भविष्याबद्दल, या मालवण शहराचा भविष्यात मालवण शहर कसं असावं याबद्दल माहिती आहे का, ह्याच्या आधी नागरिकांनी या ठिकाणी माहिती घेणं गरजेचं आहे. पंधरजी, खरं तर विकासाच्या मुद्द्यावरती भाजपा निवडणुकीच्या रिंगणात उतरली. ज्या आपल्या अगदी सुरुवातीच्या माझ्या प्रश्नांना जी काही आपण उत्तरं दिला या उत्तरातनं आमच्यासमोर आणि अर्थातच सर्व दर्शकांसमोर देखील आमच्या पोचतंय नेमके आता जर लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आणि आपल्या हातात सत्ता दिली तर मालवण वासियांना तुमच्याकडनं नेमकं काय मिळणार आहे? मी मुळात इथे सांगेन की आपण आता नगरपालिकेकडे आपण एक ॲक्वेरियम साठी जागा ऑलरेडी खरेदी केलेली आहे. जी 40 गुंठे जागा आपण खरेदी केलेली आहे आणि भविष्यात पुढची 70 गुंठे जागा खरेदी करण्यासाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे. ॲक्वेरियमचं DPR आमच्याकडे तयार आहे. मुळात आम्हाला थोडासा रोडचा प्रॉब्लेम आला म्हणून तो ॲक्वेरियमचं काम आपण थोडंसं थांबवलेलं आहे. पण भविष्यात काल पालकमंत्री चर्चा करता असताना त्यांनी आम्हाला सांगितलं मी तुम्हाला यासाठी स्वतंत्र निधी देतो आणि तो ॲक्वेरियम आपण करू. एक मोठं काम या मालवण शहरात ॲक्वेरियमच्या माध्यमातून 100% होईल असं मला वाटतं. दुसरं, मालवण शहराच्या डम्पिंग यार्डचा एक मोठा विषय आहे. मालवण शहराचं डम्पिंग यार्ड हे एका डोंगरात आहे आणि आज त्या ठिकाणी सॅग्रिगेशन करणं, प्रोसेस करणं कठीण होत आहे. त्या ठिकाणी भुयारी गटारची अर्धी बिल्डिंग झाल्यामुळे डम्पिंग यार्डचं क्षेत्र कमी झालंय. आमचं असं भविष्यात विजन आहे की डम्पिंग यार्डसाठी कुंभारमाठ सारख्या एका आउटसाइड भागात आपण त्या ठिकाणी एक मोठी जागा विकत घेऊ आणि त्या ठिकाणी सॅग्रिगेशन आणि इतर प्रोसेसिंग कचऱ्याची असेल ते आपण त्या ठिकाणी करू आणि त्या ठिकाणच्या डम्पिंग यार्डमध्ये आपण या मालवण शहराला लगतच्या असलेल्या सगळं ग्रामपंचायत म्हणजे आज देवबा ग्रामपंचायत आहे ज्याला कचऱ्याचा प्रश्न आहे, वायरी ग्रामपंचायत आहे ज्याला कचऱ्याचा प्रश्न आहे, तारकर्ली ग्रामपंचायत ज्याला कचऱ्याचा प्रश्न आहे, कुंभारमाठ ग्रामपंचायत आज मोठ्या टॅक्सेशन मध्ये त्याला कचऱ्याचा प्रश्न आहे. म्हणजे या लगतच्या ग्रामपंचायतींचा पण जो कचऱ्याचा प्रश्न आहे तो एकाच ठिकाणी आपल्या पालकमंत्र्यांशी चर्चा झाली आणि आपण आता जागा खरेदीसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करण्याचं ठरलेलं आहे आणि त्या ठिकाणी सगळं प्रोसेसिंग युनिट ते त्या ठिकाणी व्हावं म्हणजे जेणेकरून मालवण शहराबरोबर भविष्यात वाढत असलेल्या इतर गावांचा पण विचार त्या कचरा डम्पिंग यार्डच्या ह्याच्यातनं आपण करत आहोत. आणि खऱ्या अर्थाने आज मालवण शहरात बघितलं तर आज बंधारे हे दांडीचे बंधारे आज होणं गरजेचं आहे. दांडेश्वर ते त्या ठिकाणी चौकचार मंदिर ते आपल्या आवार या ठिकाणी बंधारा होणे गरजेचं आहे. आज आमचं कोळम खाडी आहे त्या ठिकाणी एक बंधारा होणे गरजेचं आहे कुरणवर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खाडीचा गाळ काढणे हा एक मोठा मुद्दा मालवण शहरात आहे. आज चांगले कायाकिंग सारखे छोटे छोटे लोक या ठिकाणी व्यवसाय करतायत त्यांना कुठेतरी सुविधा करून देणं गरजेचं आहे. अनेक गोष्टीत आपण या ठिकाणी काम करतोय.
अनेक गोष्टीत काम करत असताना आज तुम्हाला सांगतो, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आज आपण स्मारक उभारलेलं आहे त्याच्या बाजूला एक सुंदर गार्डन करण्यासाठी जागा आरक्षित केली जात आहे आणि ते भविष्यात जागा आरक्षित करून त्या ठिकाणी चांगला एक विजनरी त्या ठिकाणी गार्डन किंवा म्युझियम होणार आहे, त्याला लागून एक मोठी जेटी होणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या विकास कामांसाठी मी सांगतो मालवण शहरात भारतीय जनता पार्टीची सत्ता येणं गरजेचं आहे, जेणेकरून महाराष्ट्रातल्या राज्याच्या सत्तेचा आपल्याला या ठिकाणी फायदा होईल, देशाच्या सत्तेचा आपल्याला फायदा होईल आणि त्या ठिकाणी एक सुंदर असं गार्डन आणि सुंदर म्युझियम तयार होईल. अशा पद्धतीचं काम या मालवण शहरात आम्ही करण्याचं ठरलेलं आहे. काही प्रोजेक्ट आहेत. आज भुयारी गटारची मोठी त्या ठिकाणी मालवण शहराच्या जनतेमध्ये हे आहे की भुयारी गटार हे झालं पाहिजे. गेले 20-22 वर्ष या भुयारी गटार योजनेचं काम चालू आहे, परंतु 22 वर्षापूर्वी असलेली भुयारी गटार योजना आज सगळ्यात पूर्ण झालेली नाही. आज ती योजना 90% पूर्ण आहे, परंतु आज 22 वर्षापूर्वीची मालवण शहराची लोकसंख्या आणि आज असलेली मालवण शहराची लोकसंख्या याच्यात तफावत आहे. त्यामुळे ज्या ज्या मशिनरी आता ऍडव्हान्स लागणार आहेत त्यांच्या पाण्याची कॅपॅसिटी, म्हणजे पूर्वी आमच्या भुयारी गटार योजनेसाठी 3 MLD पाणी लागत होतं ते फिल्टर करण्यासाठी, तर आता त्यासाठी 5 MLD पाण्याची म्हणजे 5 MLD कॅपॅसिटी असलेली त्या ठिकाणी मशिनरी लागतील. म्हणजे ते ज्याचं जे आपण प्युरिफिकेशन करतो ते युनिट बसवायसाठी आता आपल्याला त्या ठिकाणी पैशाची गरज आहे. मग आपण या ठिकाणी मालवण शहरात या निवडणुकीनंतर त्या पूर्ण योजनेचं रिइस्टिमेट करून त्या योजनेला लागणारा नवीन निधी तो आणून या ठिकाणी उर्वरित असलेली मालवणची भुयारी गटार योजना पूर्ण करण्याच्या तयारीत आहोत. परंतु ते करत असताना मला असं वाटतं की भौगोलिक दृष्ट्या भुयारी गटार योजना ही मालवण शहरात झालेली आहे. आज HDP पाईप आम्ही मालवण शहरात पहिले आहोत महाराष्ट्रात ज्यांनी HDP पाईपची सँक्शन आणली आणि HDP पाईप आम्ही वापरले. पण मालवण शहराच्या भौगोलिक दृष्ट्या मालवणचं बाजारपेठ आणि रेवताळा हे 2 भाग सुटेबल आहेत. म्हणजे हे कधीही आपण पैसे आणल्यानंतर हे दोन्ही भाग भुयारी गटाराचे चालू होऊ शकतात अशा भौगोलिक परिस्थितीत आहेत आणि ते लवकरात लवकर ते 2 भाग चालू करून या मालवण शहरात भुयारी गटार योजना चालू होईल यासाठी आमचे प्रयत्न आहे. आज विकास आराखड्यासारखा मोठा विषय आहे. मागे विकास आराखडा आंदोलन आली, लोकांना भडकवलं गेलं, लोकांना सांगितलं गेलं की हे रस्ते तुमच्यावर लादले जाणार, परंतु लोकांच्या संमतीशिवाय या विकास आराखड्याचा कोणताही रस्ता होऊ शकत नाही. लोकांना त्या ठिकाणी लोकांना त्यांचे मोबदला दिल्याशिवाय होऊ शकत नाही. असे अनेक रस्ते चुकीचे त्या ठिकाणी लादले गेले. पण भविष्यात येणाऱ्या आमच्या सत्तेमध्ये किंवा भविष्यात निवडून येणाऱ्या नगरसेवकांमध्ये त्या ठिकाणी 37 नोटिफिकेशन खाली ठराव घेऊन जे म्हणजे लोकांवर अन्याय होणारे रस्ते आहेत ते वगळण्याचे अधिकार हे नगरसेवकांना आहेत. हे या ठिकाणी का सांगतो तर लोकांना भडकवलं जातं, पण त्याच्यातनं पर्याय कसा काढला जाईल याची माहिती नगरसेवकांना असणं, याचा अभ्यास नगरसेवकांना असणं फार गरजेचं आहे. आणि ते 37 नोटिफिकेशन खाली नगरसेवकांना अधिकार आहेत, बॉडीला अधिकार आहेत की हे रस्ते हे वगळून आपण ते पुन्हा पाठवून ते रस्ते वगळू शकतो, असा या ठिकाणी विकास आराखड्याचा मुद्दा आहे. त्यामुळे या मालवण नगरपालिकेत काम करत असताना जे आम्ही लोक या मालवण नगरपालिकेच्या पॅनलचं नेतृत्व करतोय किंवा आम्ही ज्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहोत, आमची जबाबदारी आहे की लोकांना सांगणं की हे पॅनल आम्ही उभं करतोय, आज उद्या निवडून आल्यानंतर आम्ही काय करू शकतो की आमचा अभ्यास किती हे जनतेला सांगणं गरजेचं आहे. कारण वाढती लोकसंख्या, आज टॅक्सेशन, आज आपण म्हणतोय आज भविष्यात लोकांना टॅक्सेशनचे एवढे हाल आहेत, दुप्पट घरपट्टी ही होते. मग CRZ मध्ये घरगुती बांधकामांना कशी आपण शिथिलता देऊ शकतो, कशी करू शकतो. आता आपण मुद्दा लावून धरलेला आहे की 350 चौरस मीटर 3,500 स्क्वेअर फीटचं घर याची परवानगी आपण स्थानिक पातळीवर आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तशा GRचा पण आपला प्रयत्न झालेला आहे आणि लवकरच पालकमंत्र्यांच्या चर्चेत आमचं असं ठरलेलं आहे की लोकांना लवकरात लवकर त्या परवानग्या द्या, म्हणजे जेणेकरून मालवणात सामान्य लोकांना घर बांधण्यासाठी किंवा जे 2-3 रूम पर्यटकांसाठी होमस्टे करतात या लोकांना शिथिलता होऊन त्या घरपट्टीत कशी सवलत मिळेल यासाठी आमचे या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. पर्यटन टॅक्स घेण्याचा आमचा एक महत्वाचा उद्देश आहे. कित्येक वर्ष प्रयत्न करून पण ते आपल्याला मिळत नाहीये, परंतु पर्यटन टॅक्सेशन चालू करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सत्तेची गरज आहे आणि ती सत्ता ही आमच्याकडे आहे. भविष्यातल्या आपण स्वच्छता फी म्हणून ते टॅक्सेशन लागू करू, ती एंट्री फी लागू करू शहरात येताना, आणि ती फक्त काय पर्यटकांना असेल, आपल्या काय स्थानिक नागरिकांना नसेल. अशा पद्धतीचे अनेक विकास कामं, अनेक कामं घेऊन या मालवण नगरपालिकेसमोर आपल्याला निवडणुकीला जाणं गरजेचं आहे. पण हे विजन ठेवून असलेल्या पॅनलला लोकांची पण जबाबदारी आहे. आमची जबाबदारी जशी आहे तशी लोकांची पण जबाबदारी आहे. तर गावकर साहेब, मी या ठिकाणी सांगेन, मी मालवण शहराचा नगरसेवक आहे,
पण मी मालवण शहराच्या एका वॉर्डात केलेलं काम हो. हे मालवण शहराच्या मागच्या 17 वॉर्ड मध्ये बोललं जायचं की त्याचं काम जाऊन बघा. म्हणजे आपण व्हिजन ठेवून रस्ते केले, खरंय. कॉन्क्रीटला कॉन्क्रीट आणि गटाराला गटार बांधलं नाही, गटाराची कामं काढली नाही. पण नवीन नवीन रस्ते, मी तुम्हाला कित्येक रस्ते सांगेन. आपण एक बाजारपेठमध्ये बाळू कोळंबकर ते एक गवंडीवाडा एक रस्ता जातोय. आज आपण कचेरी मागे पोलीस स्टेशन ते आपल्या कचेरीपर्यंत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकांपर्यंत एक रस्ता जातो. म्हणजे असे अनेक रस्ते जे आपल्याला डेव्हलप करा. आज कचेरीच्या मागचा भाग जो आहे तो पण भाग एवढा सुंदर आहे. त्या ठिकाणी जर तो शिवाजी महाराजांकडनं छत्रपती शिवाजी महाराजांकडनं बंधारा जर आपल्या पोलीस स्टेशन पर्यंत येईल तर ते सुंदर एक भाग त्या ठिकाणी डेव्हलप होऊ शकतो. असे अनेक या ठिकाणी विजन आमच्याकडे आहेत, अनेक गोष्टी आमच्याकडे आहेत. मंदारजी खरं तर ना, आता मी बघाशी एक प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचं आपण इतकं सविस्तर उत्तर दिलात. प्रभाग 1 मधनं आपण उभे आहात. 3 तारीखला भाजपाच्या विजयाचा शुभारंभ प्रभाग 1 मधनं होईल. मला खरं खरं सांगा मंदारजी, तुम्हाला प्रभाग 1 मध्ये खरंच प्रचार करण्याची गरज आहे का? अति आत्मविश्वास किंवा जास्त हे असणं पण चुकीचं आहे. शेवटी जनता आहे, जनता विचार करत असते. आपण सहानुभूतीने लोकांचं काम करतोय, लोक सहानुभूतीने आपल्या बरोबर आहे. भविष्यातल्या निवडणुका या वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या गोष्टींनी लढल्या जातात. उद्याच्या 8 दिवसात कुठच्या पद्धतीने त्या निवडणुका होतील हे पण आपल्याला माहिती आहे. परंतु मी असं सांगेन की मला असं वाटतंय की ज्या लोकांना आपण रोज आपल्या आयुष्यातले 7-8 तास देतोय, ज्या लोकांचे 8-8 तास आपण कचेरी असो, पोलीस स्टेशन असो, सिव्हिल हॉस्पिटल असो किंवा मुंबईमध्ये मोठमोठे ऑपरेशन असो किंवा जनतेचे प्रश्न असो, कधी आपण त्यांच्यासाठी अवेलेबल होतो. मी नगरसेवक आहे म्हणून मी ही गोष्ट माझ्या हातात कशाला घेऊ, मी ही लाईट का लावू किंवा मी ते का उचलू, म्हणजे तो रुबाब आपण आयुष्यभर ठेवला नाही. 15 वर्षात असं झालं नाही की मंदार केणीला कोणी मंदार म्हणून म्हणजे मंदार साहेब म्हणून हाक मारली. सगळ्यांनी आपल्याला आपुलकीने आजपर्यंत मंदार म्हणून हाक मारतात. लहान मुलं असो किंवा मोठे लोक पण असो, एवढा आपुलकीने हाक मारतात. मी त्यांच्या घरचा माणूस आहे, अशी ही निवडणूक आहे. त्याच्यामुळे घरच्या माणसाला निवडून आणण्यासाठी लोक प्रयत्न करतील अशी मला अपेक्षा आहे. मालवण वासियांना या निवडणुकीच्या निमित्तानं फक्त प्रभागापुरता नव्हे तर संपूर्ण मालवण शहर, मालवण नगर परिषद या विषयाच्या अंतर्गत काय नेमका शब्द द्याल, काय आश्वासित कराल? मालवण शहराला, मालवणच्या जनतेला मी सांगेन की ही निवडणूक फार महत्वाची आहे आणि ही अशा टप्प्यावरची निवडणूक आहे, ह्या अशा पिरियड मधली निवडणूक आहे ज्या ठिकाणी चांगली संधी मालवण शहराला आहे. आणि मालवण शहराला ही चांगली संधी असताना आज मालवण शहराने आमच्या या पॅनलवर विश्वास ठेवावा. कोणतेही प्रलोभन, कोणत्या गोष्टीला बळी न पडता तुम्ही आम्हाला निवडून द्या. निवडून आल्यानंतर पुढच्या 5 वर्षात या मालवण शहराचा कायापालट कसा होईल ही या मालवणची जनता ही आपल्या डोळ्याने बघेल. आणि खरं सांगेन की आपण नगरसेवक होणं किंवा आपण निवडून येणं ही समाजाची बांधिलकी असते आणि ती जपणं आणि ती बांधिलकी आपण पूर्ण करणं, लोकांना त्यांच्या गोष्टीत आपण पुरेपूर उतरणं हे त्या पॅनलची जबाबदारी आहे. आणि मी सांगेन मालवणच्या जनतेला की कोणत्याही गोष्टीची तक्रार तुम्हाला या ठिकाणी मालवणच्या या पॅनल मधनं येणार नाही. भले आज नगराध्यक्ष आमच्या त्या शिल्पा खोत मॅडम उभ्या आहेत, आज आम्ही सगळे नगरसेवक आहोत. भले शिल्पा खोत मॅडम आज नगरपालिकेत नव्या असतील पण त्यांच्यावर असलेले नगरसेवक फार, आम्ही 2-3 टर्म नगरसेवक आहोत. आणि मालवण शहरात अभ्यासू म्हणजे प्रशासन चालवण्यात पण आमचा हातखंडा आहे. त्यामुळे चांगल्या रीतीने आम्ही या ठिकाणी सगळ्यांशी समन्वय साधत आज राजकारण संपेल, उद्या निवडणुका जातील, आपलं कोणाशी वैर नाही. उद्या विरोधक जरी आमच्याकडे कामासाठी आला तर आम्ही त्यांचं काम 100% करणार. अशा पद्धतीचे विचार, अशा पद्धतीचा लोकांमध्ये असलेली आपली भावना, त्याच्यामुळे आपलं हे पॅनल हे मालवण जनतेने खरोखरच या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद द्यावा असं मला वाटतं. निश्चित मंदारजी, खरं तर मालवण शहराच्या समस्यांची जाण असलेला तितकाच आपला अभ्यास देखील या मुलाखतीच्या निमित्तानं आमच्या समोर आला. समस्यांचा अभ्यास आणि त्या समस्या सोडवण्यासाठी काय वेगळी पुन्हा संकल्पना राबवावी लागेल ते विजन देखील आपण या मुलाखती मांडलात. खरं तर या निवडणुकीसाठी आमच्याकडनं देखील आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. 3 तारीखला विजयाचा गुलाल नेमका कोण उधळेल हा मात्र माझा शेवटचा प्रश्न आपल्याला विचार. विजयाचा गुलाल मी सांगतो, आज ज्या पद्धतीने आपण काम करतोय, आज ज्या पद्धतीने आज आमचे उमेदवार आहेत, आज ज्या पद्धतीने सत्ता असताना आमच्याकडे, मला वाटतं या मालवण शहराचा गुलाल
हा भारतीय जनता पार्टीचाच असेल, जो 3 तारीखला आपल्याला दिसेल त्या ठिकाणी नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचाच निवडून येईल असा मला ठाम विश्वास आहे. मंदारजी, या संपूर्ण मुलाखतीमध्ये आपण पूर्ण वेळ दिलात, मनपूर्वक धन्यवाद. आपल्या पुढील वाटचालीला देखील आमच्याकडनं शुभेच्छा. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.